आज आपण एक मस्त पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे हिरव्या मिरचीचं गोड आंबट तिखट चवीचं पंचामृत। पुरणपोळीच्या ताटामध्ये पंचामृतामुळे खूप शोभा येते। सणासुदीला हे पंचामृत बनवलं जातं। चला तर मग आज आपण असं चटकमटक चटपटीत आणि गोड आंबट तिखट चवीचं पंचामृत कसं करायचं ते पाहूया। वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर हे पंचामृत बनवण्यासाठी आपल्याला इथे काही हिरव्या मिरच्या लागणार आहे। मिरच्या आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्याची देठ काढून घ्यायची। त्यानंतर त्याचे आपण बारीक तुकडेही करून घेणार आहोत। इथे आपल्याला थोडेसे तिळही लागणार आहेत। जेवढे तीळ घेतले तेवढे शेंगदाणेही घेतले आहेत मी इथे। थोडी चिंच घेतली आहे आणि थोडा गूळ घेतला आहे। मसाले आणि मीठ। आता सर्वात आधी आपण तीळ भाजून घेऊया। तीळ आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत। खूप काळसर पण होऊ द्यायचे नाही, नाहीतर पंचामृताची चव खराब होऊ शकते। आणि चिंचही आपण येथे स्वच्छ धुवून ती पाण्यामध्ये उकळायला ठेवलेली आहे। आता हे तीळही आपले भाजून होत आलेले आहेत। मंद आचेवर सतत हलवत आपण तीळ भाजून घेतलेले आहेत। तीळ काढून आता आपण शेंगदाणेही भाजून घेऊया। शेंगदाणेही आपण बारीक गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहेत। मोठ्या गॅसवर भाजले तर ते काळसर होऊ शकतात आणि पंचामृताची चव बदलू शकते। आता कढईमध्ये येथे आपण तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे मोहरी घालायची आहे। मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण जिरे घालूया। थोडासा हिंगही घातला आहे चवीसाठी आणि मिरच्यांचे तुकडे करून घेतले होते आपण, तेही घालायचे आहेत आपल्याला। आणि तेलामध्ये एक 5 मिनिटं चांगले आपण परतून घेऊयात। फक्त काळसर होऊ द्यायचे नाही। त्यानंतर त्यामध्ये मी येथे थोडीशी हळद घातली आहे। व्यवस्थित मिक्स करून आपण चांगले हे मिरचीचे तुकडे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत। मंद आचेवर आपण हे 5 मिनिटं हिरव्या मिरचीचे तुकडे परतून घेऊयात। त्यानंतर त्यामध्ये आपण येथे थोडंसं लाल तिखटही घालणार आहोत। तर येथे जवळपास अर्धा चमचा मी लाल तिखटाचा वापर केला आहे। त्यामुळे आपल्या पंचामृताला कलर खूप छान येतो। त्यानंतर आपण जे चिंचेचं पाणी असं उकळून घेतलेलं आहे त्याचा कोळ करून आपल्याला हे पाणी घालायचं आहे। जवळपास मी येथे 1 कप पाणी घातलेलं आहे। मंद आचेवर हिरव्या मिरचीचे तुकडे आपण चिंचेच्या पाण्यामध्ये चांगले 5 मिनिटं उकळून घेऊया। पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे। मिरची चांगली या पाण्यामध्ये शिजली की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे। अर्धा चमचा मिठाचा वापर मी येथे केलेला आहे। त्यानंतर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया। 2 मिनिटं चांगली उकळी येऊ द्यायची आहे। आता हिरव्या मिरचीचे तुकडे या पाण्यामध्ये चांगले शिजले गेलेले आहेत। तर येथे मी आता मिक्सरमध्ये आपण तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेऊयात। या पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे आणि तिळाचा कूट करून घेतलेला आहे तो येथे घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। 2 ते 3 मिनिटे पुन्हा एकदा हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे। तर कूट थोडासा मी जाडसरच ठेवलेला आहे, खूप बारीक केलेलं नाही। तुम्हाला हवा तसा तुम्ही करू शकता आणि पाण्याची कन्सिस्टन्सी पण तुम्हाला जशी हवी तशी करू शकता। तुम्हाला थोडंसं पातळ आवडत असेल तर पातळही करू शकता। 2 ते 3 मिनिटासाठी आपण हे चांगलं शिजवून घेऊयात। थोडंसं तिखट मी येथे घालत आहे, थोडीशी हळदही घातली आहे। तुम्हाला हवा तसा तिखटाचा वापर तुम्ही करू शकता। मला थोडंसं तिखट कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं घातलं आहे। हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आपण चांगलं शिजवून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं आहे। हे पंचामृत थंड झालं की काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता। 5 ते 6 दिवसासाठी सहज टिकतं। मग कशी वाटली आजची ही पंचामृताची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।